सध्या मी मुंबई गोवा महामार्गावरच्या उबाट्याचे शिवसेनेचे नेते भास्कर जाधव यांच्या या कार्यालयाचे इथे आहे. आपण सध्या बघतोय आज माजी खासदार निलेशजी राणे यांची सभा आहे. ही गुहागर तळीवरती आहे. मात्र भास्करराव जाधवांच्या कार्यालयाला हा पोलीस फौजपाठा आहे, सुरक्षेच्या दृष्टीने आज ठेवण्यात आलेला आहे. जवळपास 85 पोलीस आणि 2 पोलिसांच्या गाड्या आणि इतर अधिकारी सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. निलेश राणे हे आज गुहागरच्या तळीवरती सभा घेणार आहेत. जाहीर सभा आहे कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कोकण दौरा झाला होता आणि या कोकण दौऱ्यामध्ये आमदार भास्कर जाधव यांनी राणे पितळपुत्रांवरती टीका केली होती आणि या टीकेला प्रतिउत्तर देण्यासाठी थेट भास्करराव जाधवांच्या मतदारसंघात आज निलेशजी राणे आज सभा घेणार आहेत आणि या सभेतूनच त्यांना उत्तर देणार आहेत. मात्र इथं पोलीस फौजपाठा जो आपल्याला दिसतोय याचं एकमेव कारण म्हणजे निलेशजी राणे जे जाणार आहेत ते या मुंबई गोवा महामार्गावरनं जाणार आहेत. आणि आपण बघतोय गुहागर बायपास रोड आहे, जवळपास काही अंतरावरतीच हे भास्करराव जाधवांचं कार्यालय आहे आणि इथूनच गुहागरच्या दिशेने रवाना होणार आहेत. मात्र हे जे आपल्याला समोरचा जो पॉईंट दिसतोय इथे निलेशजी राणेंचं भव्य दिव्य असं स्वागत होणार आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने सध्या ही रत्नागिरीच्या 2 ज्या पोलीस व्हॅन आहेत त्या आलेल्या आहेत. पोलीस फौजपाठा मोठ्या संख्येने तैनात करण्यात आलेला आहे आणि सायंकाळी गुहागर येथे निलेश राणे यांची सभा होणार आहे. रवींद्र कोकाटे, एबीपी माझा, चिपळूण, रत्नागिरी. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.